बाहेर मस्त गारवा, डिसेंबरचा सीझन म्हणजे थंडी, अशा वेळेला कधी कधी ना जेवण बनवायचा खूप कंटाळा येतो आणि मी अशा वेळेला काय करते ना, टोमॅटो सूप वगैरे बनवते आणि मस्त ते एन्जॉय करते. पण नेहमी नेहमी काय टोमॅटो सूप घ्यायचं हो, तर म्हटलं आज आपण प्रॉन्स सूप बनवूया, खास नॉनव्हेज लोकांसाठी, आणि मला ते खूप आवडतं म्हणून स्वतःच सुचवलेली रेसिपी आहे आणि एकदम झकास झालेली आहे. तर आता वेळ घालवायचा नाही आहे आणि आपण आता सूप बनवायला घ्यायचं आहे. तर सुरुवात करूया चटपटा प्रॉन्स सूप बनवायला. आपण तेल घेऊया आणि ते छान गरम होऊन द्यायचं आहे. तेल तापलेलं आहे. आपण आता ह्यात घालूया कांदा. एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर ह्याच्यात घालूया 1 टेबलस्पून हिरवी मिरची, आलं आणि लसूण हाफ क्रश. त्यानंतर इकडे मी घेतले लाल मिरची सुकी, ती भिजत घातली होती आणि ती मिक्सरला हाफ क्रश वाटून घेतलेली आहे, तर ती घालूया 1 टीस्पून. त्यानंतर घेऊया अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर. आवडीचा विषय थोडीशी कोथिंबीर, 1 टीस्पून सोया सॉस, मीठ चवीप्रमाणे, आणि आता हे छानपैकी परतून घ्यायचे. ह्याच्यामध्ये कांदा ना पूर्ण परतून नाही घ्यायचा, थोडासा तो कच्चा राहिला पाहिजे, असे आपलं सूप पिताना तो दाताखाली असं छानपैकी चावला गेला पाहिजे, त्याची एक टेस्ट वेगळी लागते. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया. साधारण 2 कप पाणी घेते मी आणि आधी ते छानपैकी उकळून द्यायचे. छान उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये प्रॉन्स घालूया. इथे मी 15 ते 16 प्रॉन्स घेतलेले आहेत. हे साधारण आपला 1 वाटा. छानपैकी झालेलं आहे आता, आणि मी आता इंडक्शन पण बंद केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये प्रॉन्स तुम्ही टाकणार ना, तर ते प्रॉन्स कसे पटकन शिजतात ना, त्यामुळे फक्त शेवटच्या वेळेला टाकायचे आणि 5 मिनिटं फक्त उकळायचं आणि बंद करून टाकायचं तुमचं इंडक्शन गॅस काय असेल ते. आणि आता मी हे सर्व करते छानपैकी. गरमागरम सूप तयार आहे आणि बाहेर पण गारवा आहे आणि मला आता राहवत नाहीये, कारण माझा हे नेहमीच असतं, काहीतरी असं थंडी बिंडी पडली की सूप प्यायचं आणि त्याच्यामध्येच मस्तपैकी एन्जॉय करायचं. तुम्ही पण हे करू शकता. तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना बोलवू शकतात आणि असं सूप एन्जॉय करू शकतात आणि नंतरचे पण मी काय रेसिपी शिकवले ते पण करू शकतात. तर आज मी टेस्ट करणार आहे. मस्तपैकी झणझणीत असा ठसका लागतोय. ती रेड मिरची जी मी घातलेली आहे खूप सुंदर लागते. काळा मिरची पण टेस्ट लागते आणि त्या प्रॉन्सचं तर ज्युसीपणा जो उतरला त्याच्यामध्ये तर क्लास. तुम्ही नक्की हे करून बघायचं आहे. मला कमेंट्समध्ये कळवायचे आहेत आणि अशाच छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानी पाहत राहायचं.